नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. विधानसभा निवडणुकीच्या जागृतीसाठी जिल्ह्यात विशेष कार्यक्रम. कारवार येवची विधानसभा निवडणूक सुव्यवस्थित जावसाठी तसेच लोकांक मतदानाची जागृता करसाठी जिल्हा प्रशासनान पूर्व तयारी केला असे जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टे हेमी सांगले. तेमी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जिल्हा स्वीप समिती योजनेमार्फत आयोजित केलेल्या सरकारी नोकऱ्याल्या बाईक रॅलीक चालना दिवन उलयताले. सध्याच 3 महिन्या पयलींच्यान ग्रामपंचायत स्तरावेल्यान जिल्हा स्तरापर्यंत स्वीप कार्यक्रमा अंतर्गत विविध रितीन मतदानाची जागृती केला. तसेच 80 वर्षांपेक्षा ज्येष्ठ मतदाराक पोस्ट मतदानाची व्यवस्था असून या पोस्ट मतदानाची माहिती मतदाराक दिवचे क्रम घेलात. जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर कांदो हेमी सांगले की मतदानाची जागृती करूक ग्रामीण भागातल्या बाजारात, यक्षगान संमेलनात, जात्रेक विविध कार्यक्रम आयोजन केलात. या वेळार बाईक रॅली जिल्हाधिकारी कार्यालयाकडच्यान सुरू जावन सुभाष सर्कल, काजूबाग रोड ते काळी नदी गार्डन, खापरी देवस्थान ते जिल्हा पंचायत कार्यालयाकडे येऊन समाप्त झाली. या कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी राजू मोगवीर आणि जिल्हास्तरीय विविध खात्याचे अधिकारी हजर आशिले. ಸರ್ ಅವ್ರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲೆ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ಹಾಗೂ ತಾಲೂಕು ಮಟ್ಟದ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೂ ಮತ್ತು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೀನಿ. ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ ಸರ್. ಧನ್ಯವಾದ. ಈಗಾಗಲೇ करावळी समुद्र पोलीस दळान समुद्र मार्गान बोटेन गोंयचो सोरो व्हरतना धाड घाल 1.5 लाखाचो सोरो जप्त. कारवारच्या करावळी समुद्र तटरक्षक दळाच्या पोलिसान गोंय राज्यांतल्या समुद्र मार्गान इंजिनाच्या बोटीन चोरेन मध्य हाडतना कारवार मादाळी लागीं समुद्रात 1.5 लाखाचो गोवा मध्य आणि 1,40,000 किमतीची बोट आणि इंजिन करावळी समुद्र पोलीस दळान ताब्यात घेतलात. पोलिसाक पळोवन आरोपी फरारी झाले. करावळी समुद्र पोलीस इन्स्पेक्टर निश्चल कुमार नेतृत्वात ही कारवाई केली. कारवार करावळी संबंधित पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद झाला. कारवार मराठी उत्कर्ष मंडळ मुंबई हेमी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर काउन्सिलिंग 2023 2 एप्रिल 2023 आयोजन. कारवार मराठी उत्कर्ष मंडळ मुंबई हेमी आयोजित करतात. करिअर काउन्सिलिंग 2023 ची दुसरी आवृत्ती एप्रिल 2, 2023 दिसा गुगल मीटामार्फत घडवून हाडतात. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 2 सत्र. 10वी विद्यार्थ्याक 11:30 ते 1 पर्यंत, 12वीच्या विद्यार्थ्याक 2:30 ते 4 पर्यंत. या कार्यक्रमामार्फत विद्यार्थ्यांक स्वतःचे करिअर निवडण सक्षम जावच्या उद्देशान व्यावसायिक जाऊ उपयुक्त जातले. कार्यक्रमाक विद्यार्थ्याबरोबर पालक हजर राहू शकतले. या कार्यक्रमात कोणी विद्यार्थी भाग घेऊ शकता. कोणाकच कसले बंधन ना. ज्या कोणाक हेजो लाभ घेवचो आसा तेमी डिस्क्रिप्शन बॉक्सात दिल्ल्या लिंकाचेर माहिती घेवची असे कारवार मराठी उत्कर्ष मंडळ मुंबईचे सचिवान प्रसार माध्यमामार्फत कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.